जेव्हा तुम्हाला कळतं तिच्यासोबत तुमचं भविष्य नाही, तेव्हा तुम्ही आधीपेक्षा जास्त तिच्यावर प्रेम करायला लागता. रागात फक्त शब्द बदलतात, तुमच्यावर असलेलं प्रेम नाही. माझ्यामुळं आज कुणाला तरी त्रास झालाय याची खंत कायम राहील. आईची जात आणि दिव्यातली वात सारखीच असते. स्वतःचा विचार न करता आयुष्यभर परिवारासाठी जळत असते. वेळ गेल्यावर वेळ देऊन उपयोग नसतो. सहन करायची सवय एकदा झाली की दुःख कुणाला सांगायची इच्छा होत नाही. फक्त एवढं सांग, वाट पाहू की विसरून जाऊ तुला. तुला माझी किंमत तेव्हाच कळेल जेव्हा मी तुझ्या सोबत नसेन. समाज आणि नातेवाईकांसाठी नाही, तर स्वतःसाठी लग्न करा. तिला पाहुणे पाहायला आले ही वार्ता ऐकून इकडं हृदय माझं फाटलं. तुला आयुष्यभर साथ देते रे म्हणणारं पाखरू माझं त्या दिवशी परक्या मुलासाठी नटलं. जर तू माझ्याशी न बोलता खुश असशील तर प्रॉमिस, मी तुला कधीच मेसेज करणार नाही, बट ऑलवेज मिस यू. कधी माझ्यावर नाराज झालीस तर माझ्या आईसारखी हो, थोड्याच क्षणात पहिल्यासारखी हो. जाताना फक्त एकदा खरं बोलून जायला पाहिजे होतंस तू, फसवून नाही. पहिल्यासारखी तू पाहिजे, जी मला खूप प्रेम करायची. बोलू नको पण सुखात राहा. जर आलीच कधी आठवण तर नक्की मेसेज कर. कोण म्हणतं मला तुझी आठवण येत नाही? कधी माझ्या डोळ्यांना विचार माझी रात्र कशी जाते. राग एवढा की एक पण मेसेज नाही करायचा, आणि प्रेम एवढं की नुसतं लास्ट सीन चेक करायचा. मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायला तयार आहे, फक्त तू माझ्यापासून काही लपवू नकोस. खास व्यक्तीनं दिलेल्या वस्तू आयुष्यभराची सुंदर आठवण असते. विश्वास तर कुणावर ठेवायचा, इथं आपलेच आपला घात करतात. तू भेट नव्यानं, मी जुना होऊन येतो. जो मुलगा तुझा एक फोटो डिलीट करू शकत नाही, तो तुला मनानं आणि डोक्यानं कसा विसरेल? कितीही प्रयत्न केले तरी दिवसातून एकदा तरी स्वतःची अवस्था बघून रडू येतच. येईल कोणीतरी आपल्या हे आयुष्यात, जी कधी आपल्याला एकटं पडू नाही देणार.